नमस्कार नमस्कार मंडळी, मी प्रीतिया. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा आणि पाहत रहा कोकणची माणसं साधी बोळी. आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर नक्की एकदा जाऊन पहा कोकणची माणसं साधी बोळी. सध्या मी महाराष्ट्राबाहेर राहते, म्हणजे जम्मू काश्मीरला राहतो, तर इकडचेही टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलवर आहेत. तर जॉईंट व्हा. हाय हार्ट एकर, नमस्कार, आपका स्वागत है. आज आपने फर्स्ट एंट्री की है हमारे चैनल पर. क्लैपिंग फॉर हार्ट हैकर, हार्ट हैकर. फर्स्ट लाईक डन. थँक्यू सो मच हार्ट हैकर. काय करतोस रे, जेवलास का तू? थँक्यू मॅडम. काय चाललंय? हॅलो. त्या दिवशी तर तू असाच निघून गेलास हा, लाईव्ह चालू असता असता. ओमकार आठवले, ओमकार आठवले, आम्ही तुम्हाला आठवले आणि तुम्ही आलात. धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. हार्ट हॅकर बोलतोय जस्ट आता लोळतोय आणि बोलतोय. का लोळतोयस रे? तू जॉब करतोस की कॉलेज वगैरे करतो? काय करतो? झोपून गेलो मॅम. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी आहे कोकणातली, सिंधुदुर्गातली मुलगी, सून, तुम्ही काही म्हणू शकता. तर चॅनलला जॉईन व्हा. ओंकार बोलतोय आय एम सॅड. व्हाय सॅड? हार्ट अटॅक म्हणतोय जॉब करतो मॅडम. ओके, मुंबईला करतो का? मुंबईला आहेस का तू? हार्ट अटॅक म्हणते महाराष्ट्र पोलीसमध्ये. हा महाराष्ट्र पोलीसमध्ये. जय हिंद. मग आज तुझी ड्युटी नाही? आज तुझी ड्युटी नाही का? सोन्या दादा म्हणते हाय ताई. नमस्कार सोन्या दादा. हाय, नमस्कार. कसे आहात सोन्या दादा? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ज्यांनी लाईव्हला आलंय आणि कमेंट केलंय त्यांनी प्लीज डबल टॅप करा. 10 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. 10 लाईक प्लीज. बघू आता 10 लाईक्स पटकन कोण 10 मिनिटात 10 लाईक्स झाले पाहिजे. हा भाय. हार्ट हॅकर म्हणतोय भाय. काय भाय? पुणे. ओके, पुणे. कारण माझा भाऊ पण पोलिसात आहे आणि पोलिसांना कधीच आराम नसतो यार, म्हणून. जय हिंद मॅम. नाईट शिफ्ट आहे मॅम. ओके. हार्ट हॅकर, तुझं नाव काय सांग, नावाने मी तुला हाक मारते. ओके. तुमचा भाऊ पण पोलीसमध्येच आहे ना? हो दादा. तुम्हाला कसं माहिती? ओळखता का? ओमकार बोलतोय कालपासून ताई सोबत बोलणं झालं नाही, माझं करमत नाहीये मला. कोण? तुझी ताई का? फोन लाव तिला. खुशी, माझा चष्मा घेऊन ये ना तिथून. तिथं आहे बघ. नाहीये इकडे टेबलावर. हार्ट अटॅकर मध्ये 3 टाइम मी माझे नेम सांगितलं आहे. तू 3 टाइम सांगितलेस बघते हा मी. ओके. नाही, तू तुझं नावच नाही सांगितलंस. खुशी पण एक दे. हा, तो का खाता है? ते का पण एक दे. नाही, तू तुझं नावच नाही सांगितलं मला. भाऊ पोलीस मध्ये आहे ते सांगितलंय मी, पण तुझं नाव नाही सांगितलंस तू. जीवन. ओके, जीवन. लक्षात ठेवीन जीवन. कामात व्यस्त असेल, कॉल उचलत नाही. मग जाऊन भेटून ये की ताईला.
हा टॅकर म्हणतात या लाईव्ह मध्ये नाही सांगितलं, इथे नका चेक करू. मग माझं हे एकच लाईव्ह आहे. खोटं बोलून तुम्ही मला नाही स्वतःच्या मनाला फसवत आहेत. मी काय खोटं बोलले? मी लाईव्हवर काहीच खोटं बोलत नाही, काहीच. पण सांगितलं असेल पण मला आठवत नाही तुझं नाव, नाही तर मला आठवतं सगळ्यांची नावं. आज काही गेम नाही आहे का? नाही, रोज रोज गेम खेळायला लोक कंटाळतात ना, त्यामुळे. सुनीता ताई नमस्कार, लाईक डन, थँक्यू सो मच. कसे आहात सुनीता ताई, काय करताय? मी हिंगोली येथे, माझी ताई पुणे येथे दाजींसोबत. ओके, मग टेन्शन घेऊ नको, व्यवस्थित असणार ताई तुझी, काही टेन्शन घेऊ नको. दाजी चांगले आहेत ना? ओमकार तुझे दाजी चांगले आहेत ना? मॅडम न्यू चॅनल आहे ना तुमचं, तिथे पोएम बोलल्या होत्या, त्याच दिवशी मी लाईव्हवर माझी नेम सांगितलं होतं, पण दुसऱ्या चॅनलवर. ओ दादा, हा टॅकर, तिथं मी लाईव्ह घेतच नाही. बघ, एकदा जाऊन चेक कर. तिथे मी लाईव्ह कधीच घेत नाही, कारण त्याच्यात अजून नुकतंच चॅनल आहे, त्यामुळे लाईव्ह हा ऑप्शनच आला नाहीये मला. कमेंट मध्ये सांगितले असणार व्हिडिओच्या, है ना? हा टॅकर म्हणतात पुणेमध्ये कुठे? हा टॅकर पुण्यामध्ये आहे, तो बघून येईल. पटापट चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कुठून आहात नक्की सांगा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन व्हा. ओमकार होते, हा दाजी एक नंबर आहे, पण मला बोलल्याशिवाय राहत नाही ताईला. ओके ओके, करेल तुला, तिला टाइम भेटलाय. ह्या चॅनलवर लाईव्ह घेऊन तो चॅनल सांगितलं होतं, मी चेक करून परत इथं येऊन तुम्हाला नेम सांगितलं आहे. ओके, असेल असेल, फक्त मला आठवलं नाही, फक्त. बाकी मी कधीच खोटं बोलत नाही लाईव्हवर, कोणत्याच गोष्टी मी खोटं बोलत नाही. जे आहे ते आहे, नाही ते नाही. ओके, हा टॅकर पोलीस भावा बाय बाय म्हणतोय ओमकार आठवले. का जातो ओमकार बाबा? प्लीज सर्वांनी लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. काल रात्री असं एक झालं की मी झोपताना माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं आणि डोळा खूप लाल झालेला, आणि आता एका साईडने डोकं जाम दुखते. म्हणजे काय, इकडचे पक्षी छोटे छोटे कीटकही असतात, त्यामुळे काय समजलं नाही मला. एका साईडने डोकं दुखते म्हणून आज चष्मा लावला आहे. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा, कमेंट करा. आणि शिमग्याला कोण जाणार आहे गावी? स्नेहलताई नमस्कार, स्वागत आहे स्नेहलताई. कसे आहात स्नेहलताई? लालकृष्ण दादा म्हणतात हाय. लालकृष्ण नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्हवर. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं. स्नेहल मॅम वेलकम. स्नेहल मॅम पण साताऱ्याच्या आहेत, आपण फौजी वाईफ्स आहेत. पटापट कमेंट करा, लाईक करा. लालकृष्ण दादा, स्नेहल ताई कमेंट करा. विद्या ताई म्हणतात हाय ताई. नमस्कार विद्या ताई, कुठून आहात आपण? खूप खूप स्वागत आहे लाईव्हवर आल्याबद्दल. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनल तर्फे खूप खूप स्वागत आहे. कुठून बोलताय नक्की सांगा. लालकृष्ण दादा म्हणतात कोकणमध्ये दारू व्यक्तींना गावरान. हो का? हा टॅकर म्हणतात बाय. हा टॅकर कशाला चालला, बोल की भावा. विद्याताई म्हणतात चिपळूणवरून. विद्याताई चिपळूणवरून आहात का? खूप छान. माझ्या म्हणजे माझ्या मिस्टरांचं पण आजोळ चिपळूणलाच आहे. रामचंद्र दादा म्हणतात तब्येत सांभाळा ताईसाहेब, डोळ्यांची काळजी घ्या. हा दादा, मला वाटतं ते
एखादा पाखरू छोटंसं कीटक डोळ्यामध्ये गेलं ना, त्यामुळे झालं असणार. बाकी काय नाही. रामचंद्र दादा तुम्ही कुठून आहात? आणि थँक यू सो मच काळजी व्यक्त केल्याबद्दल. खूप छान वाटलं. नवीन असूनही तुम्ही मला एखादी मायेची शब्द बोललात. खूप खूप धन्यवाद. गुरुनाथ दादा नमस्कार. जय गोरोबा काका, जय गोरोबा काका. गुरुनाथ दादा स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक करा चॅनलला. डबल टॅप करा. पटकन डबल टॅप करा. झालं का नाश्ता? हो स्नेहलताई. स्नेहलताई म्हणतायत नमस्ते, नमस्ते. स्नेहलताई म्हणतायत झालं का नाश्ता? हो स्नेहलताई तुमचा झाला का? लाईक डन म्हणताय. थँक यू सो मच स्नेहलताई. काय करताय मग? गुरुनाथ दादा म्हणतात जय गोरोबा काका, जय गोरोबा काका. संदीप दादा म्हणते आज ड्रेस मस्त आहे तुझा. हे बघा स्वेटर आहे. नेहमी स्वेटर घालून असते. संदीप दादा म्हणतायत 5 नंबरला लाईक केलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. थँक यू सो मच. पटापटा जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. विद्याताई कुठे गेलात हो तुम्ही? पटकन लाईक करा चॅनलला. ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा. 10 लाईक करून टाका. 10 मिनिटात 10 लाईक तरी झाले पाहिजे होते. गुरुनाथ दादा म्हणते आता थंडी कमी झाली. हा थोडी कमी झाली पण आहे, तरी पण आहे, थोडी आहेच. म्हणजे ह्या थंडीला तुम्ही गावाकडे खूप थंडी पडली, कुडकुडा आला असं म्हणू शकता. म्हणजे आता कमी आहे. पटकन कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पटापट कमेंट करून सांगा तुम्ही कुठून आहात. आणि मी प्रॉपर कोकणातली आहे. कोकणातलं कोण जर असेल तर मला कमेंट नक्की करा. गुरुनाथ दादा म्हणते 7 नंबर लाईक डन. थँक्यू. रामचंद्र दादा म्हणतात आम्ही परभणीकर आहोत ताई साहेब. ओ माय गॉड, परभणीकर आहात का तुम्ही? आम्ही सिंधुदुर्गकर. खूप छान दादा लाईव्हला आल्याबद्दल. चॅनलला जॉईन व्हा. ह्या टायमिंगमध्ये आपलं रोज लाईव्ह असतं. तुम्ही लाईव्हला जॉईन होऊ शकतात आणि संध्याकाळचं पण लाईव्ह असतं. तर तुम्ही लाईव्हला जॉईन होऊ शकता. बेल आयकॉनवर क्लिक करा जॉईन होऊन. मग माझ्या सर्व नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. थँक्यू सो मच रामचंद्र दादा लाईव्हला आल्याबद्दल. खूप मस्त वाटतंय. पटापट कमेंट करा पटापट. आणि कोकणातलं कोणी आहे का अजून? कोकणातलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा की कोण पाहतंय कोकणातलं लाईव्ह. गॉडफादर काय हो, काल आलाच नाही तुम्ही. सुनीताताई पण आठवण काढत होत्या गॉडफादरांची. नमस्कार गॉडफादर. मठात गेला होता का सिंगल पोरांना पकडून पकडून? गुरुनाथ दादा म्हणतायत आम्ही नानजी रत्नागिरी हेतू आलो होतो. आम्ही नानीज रत्नागिरी हेतू आलो होतो. नानीज म्हणजे काय दादा? गॉडफादर म्हणताय डॅम्बिस माणसं. हा तेच गॉडफादर. सुनीताताई म्हणतात डॅम्बिस माणसं म्हणणारे आले नाही कसं हो ताई? मला विचारत होत्या गॉडफादर आले नाही कसे. सुनीताताई आहात का लाईव्ह बघताय? गॉडफादर आलेत बघा, डॅम्बिस माणसं बोलणारे. परमेश्वर दादा म्हणताय ताई पक्कमेश्वर. पक्कमेश्वर काय? पक्कमेश्वर. नमस्कार परमेश्वर वाघमारे दादा नमस्कार, स्वागत आहे. गॉडफादर म्हणते आम्ही घाटावरचे आहोत. हो का, घाटावरचा हाय का तुम्ही राव? परमेश्वर दादा म्हणतात पुण्यावरून आहात. परमेश्वर दादा खूप स्वागत आहे दादा. प्लीज चॅनलला जॉईन होऊन बेल आयकॉनवर क्लिक करा सर्वांनी. ज्यांनी चॅनलला जॉईन झाले त्यांनी. जर तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक केलात तर माझ्या सर्व लाईव्हच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. गॉडफादर हसतायत. गुरुनाथ दादा म्हणते स्वामी नरेंद्र महाराज. ओके नानीज. ओके स्वामी नरेंद्र महाराजांच्या इकडे आलेलात का? वा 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 दादा खूप छान मस्त. मग झालं का व्यवस्थित दर्शन वगैरे? परमेश्वर दादा म्हणतात पुण्यावरून आहात दादा, कळलं मला. चहा वगैरे झाला का तुमचा? गॉडफादर म्हणतात कोकण आणि घाटावरच्या लोकांचं कधी जमलं नाही. काय समजली? सगळ्यांशीच जमत नसेल, पण एखादा माणूस असा असेल जो कोकणातल्या माणूस आवडत असेल. हो की नाही दादा? तुम्ही कुठून आहात? परमेश्वर दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. हाय कुशल नमस्कार. चला गेम खेळूया मावशी. गेम खेळायचा का? आता कुठला गेम खेळायचा?
रोज रोज गेम खेळलं तर काही मजा येत नाही. आपण आठवड्यातला एक असा वार ठरवू ज्या दिवशी आपण गेम खेळू. ओके. रविवारचा वगैरे खेळू. फौजी पण कोकणातले का? हो, गॉडफादर. फौजी पण कोकणातले. माझं माहेर कोकण, माझं सासर कोकण. शिक्षण पण कोकणातच झालं. कुशल दादा म्हणतात चालेल. हां, कुशल. रोज-रोज खेळलं तर कोणीच इंटरेस्टेड नसणार ना. कधीतरी आठवड्यातनं एकदा खेळलं तर मजा येते, आहे ना? तसं काय ते आणि मी असं युनिक थोडासा गेम बघेन, जेणे मजा येईल. हं. त्या दिवशी लय मजा आलेली. त्या दिवशी तू तर गेलाच ना लाईव्ह. अचानक मला वाटतं झोपलाच वाटतं गेम खेळता-खेळता, आहे ना? पटापटा कमेंट करा. 10 लाइक्स झाले आहेत. आता आपण लिहायचं 20 लाईक प्लीज. व्हॅलेंटाईन डे जवळ येतो त्यावर काय बोलता? मी बोलते. बरं झालं हा विषय काढला. मला बोलायचाच होता. व्हॅलेंटाईन डे मी माझ्या लाईफमधला एक्सपिरियन्स सांगते. जेव्हा मी नागालँडमध्ये होती मिस्टरांसोबत 14 14 फेब्रुवारीला आणि त्या दिवशी आम्ही व्हॅलेंटाईन डेची सगळी तयारी करत होतो. म्हणजे जे फॅमिलीज होते, त्या फॅमिलीजनी विचार केलेला, की आपण काहीतरी जेवण बनवायचं, केक आणायचा आणि थोडेसे बलून वगैरे लावायचे आणि सेलिब्रेट करूया आपण सगळे फॅमिलीज. म्हणजे एकट्यानेच सेलिब्रेट करण्यापेक्षा आपण फौजी जे वाईफ्स आणि हसबँड आहेत, त्यांनी मिळून एकत्र नागालँडमध्ये सेलिब्रेट करायचं. म्हणजे क्वार्टर्स वगैरे असतात तिथं. आणि त्यामुळे ना आम्ही सगळ्यांनी खूप म्हणजे किती वाजता सगळं सकाळपासून म्हणजे आदल्या दिवशीपासून सगळं आणायला सुरुवात केलेली. म्हणजे पुरीसाठी आटा, परत काय ते म्हणजे असं जेवणाचं सगळं सामान आम्ही आणलेलं आणि त्यानंतर मग ना सगळी सकाळी येऊन आम्ही लवकर सगळीजणं सगळं आवरून सगळी भाज्याची कटिंग-बिटिंग केलेली आणि नंतर मग 11-12 का 1 वाजता आम्हाला न्यूज आली, की 14 फेब्रुवारीला तो ब्लॅक डे आहे. ब्लॅक डे म्हणजे सगळ्यांसाठी तो ब्लॅक डे होता. कारण त्या दिवशी पुलवामा अटॅक झाला होता आणि त्यामध्ये भरपूर जण जवान शहीद झाले होते आणि तो सगळ्यात मोठा धक्का होता आमच्या सगळ्यांसाठी आणि अजूनही माझ्या हातावर काटा येतोय. खरं सांगते, अजूनही माझ्या अंगावर काटा येतोय ते ऐकल्यावर आणि मला तो व्हॅलेंटाईन डे आठवला, की मला ते पुलवामा अटॅक आठवतो आणि काय झालेलं त्या दिवशी नाही सांगू शकत. त्यामुळे मी कधीच व्हॅलेंटाईन डे साजरा नाही करत. अजिबात नाही करत. मला व्हॅलेंटाईन डे लक्षातच राहत नाही. मला तो फक्त ब्लॅक डे लक्षात राहतोय, की त्यावेळी कित्येक आया-बहिणींचं कुंकू गेलंय. त्यांचंही कधी म्हणजे त्या जे शहीद झाले त्यांचंही प्रेमाने लग्न झालं असेल किंवा नाही झालं तरी किती फौजी वाईफचं आपल्या फौजीवर खूप प्रेम असतं सोल्जरवर. तर त्यांचं प्रत्येकाचं प्रेम त्या दिवशी हिरावून घेतलंय देवाने. म्हणजे त्या दिवशी त्यांचं प्रेम संपलंय म्हणायला हरकत नाही. त्या दिवशी त्यांच्या काळजावर केवढा मोठा आघात झाला असेल आणि त्यामुळे मला व्हॅलेंटाईन डे माझ्यासाठी मायना नाहीये. मला नाही आवडत व्हॅलेंटाईन डे. मला फक्त असं वाटतं, की आज जो 14 फेब्रुवारीचा दिवस येतो ना, तेव्हा त्या सगळ्या बहिणींना काय वाटत असेल, की या दिवशी आपला नवरा आम्हाला सोडून गेलाय. मग त्यांच्यासाठी ती किती दुःखाची गोष्ट आहे. बाकीच्या सगळ्यांसाठी तो व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्रेमाचा दिवस वगैरे आहे नक्कीच आणि सेलिब्रेटही करा तुम्ही. पण मी माझं वैयक्तिक मत तुम्ही मला विचारलात ना, म्हणून मी सांगितलं. बाकी प्रत्येकाचं आहेच विषय, पर्सनल लाईफ आहे. त्यांनी त्यांच्याप्रमाणे सेलिब्रेट करावी, हेही माझं म्हणणं आहे. पण मला हा डे नाही सेलिब्रेट करता येत. आणि मी माझ्या लग्नाच्या आधी पण नाही कधी केला. पण मी सांगते, की नाही, हिम्मतच होत नाही. हिम्मतच होत नाही. सेलिब्रेट किंवा ते हॅपी व्हॅलेंटाईन डे बोलायचं पण शब्द माझ्या मनात येत नाही. मला त्या दिवशी पूर्ण तेच आठवत असतं. कारण मी ते आर्मी कॅम्पमध्ये राहून हे सगळं म्हणजे सेलिब्रेट नाही, सेलिब्रेट करता-करता आम्ही ते सगळं हे केलंय. त्यामुळे हे लक्षातच मनातच येत नाही व्हॅलेंटाईन डेबद्दल.
गॉडफादर म्हणताय सो सॅड. हां, खूप हे भयानकच आहे, भयानकच आहे. मला तर प्रत्येक वेळी आता मला हा जसा दिवस पुढे जवळ-जवळ येतोय ना, तेव्हा मला त्यांची काय मनस्थिती असेल त्या ताईंची, त्या प्रत्येक आईची, त्या ताईंची काय म्हणजे हे असेल, की त्यांना तो प्रत्येक वर्षी तो दिवस त्यांना लोकं इकडे प्रेम साजरं करतायत आणि या साईडला त्यांचा जो दिवस त्यांनी बघितलाय ते त्यांना आठवत असेल. हे 2 चित्र आहेत एका साइडला. एका साइडला प्रेम आणि एका साइडला आक्रोश. विचार करा तुम्ही. कुशल म्हणतोय, "मावशी रडू नको." नाही रे, रडत नाहीये, पण मला असं आतून उफळी फुटते. विकी म्हणतायत, "आ गए हम लाइक डन दीदी." थँक यू विकी दादा. थँक यू सो मच. थँक यू सो मच. गॉडफादर म्हणतो, "मावशी रडवू नका." नाही रडत हो दादा. विकी दादा म्हणतायत, "जय हिंद, जय महाराष्ट्र." जय हिंद, जय महाराष्ट्र. जय जवान. संतोष दादा म्हणतात, "तुम्ही बोलताय ते ऐकून माझ्या अंगावर काटे उभारले." दादा आहेच तसा. हा जो दिवस आहे ना, तो अंगावर काटे उभा राहण्यासारखाच दिवस होता. म्हणजे प्रत्येकाचे काय तेव्हा हाल झाले असतील. कुशल दादा म्हणते, "आम्ही इंडियन आर्मी सोबत नेहमी आहोत. ते आहेत म्हणून आपण आहोत." येस कुशल दादा, खरं बोलल्यास. ते आहेत म्हणून आम्ही आहोत आणि इंडियन आर्मी मी वाईफ आहे म्हणूनच नाही. माझे आजोबा पण ना मिलिटरीमध्येच होते आणि मला त्यांना पाहायची खूप इच्छा होती. पण माझे आजोबा माझे म्हणजे पप्पा लहान असतानाच वारलेले. त्यामुळे मला काय ते दिसलेच नाही कधी. पण त्यांच्या रूपात आता माझे मिस्टर आहेत. मी त्यांना रोज पाहते. मला लय आनंद होतो. विकी दादा दीदी मी तुमची भावना समजू शकतो. धन्यवाद विकी दादा. खरंच खूप म्हणजे जे हे भावना समजू शकतात ना त्यांना खरंच माझ्याकडनं मानाचा प्रणाम. खरंच. गॉडफादर सिंगल पोरांनो ऐकलं ना सगळं? काही रडायचं वगैरे नाही. कोणी पार्टनर नाही म्हणून मठात मोठा कार्यक्रम आहे. ओके. येस, येस. दादांच्या मठात जावा. कुशल दादा म्हणते, "मावशी प्लीज रडू नको." नाही रे. अ, 1 मिनिट हां. हं. रोहित दादा नमस्कार. नमस्कार रोहित दादा, स्वागत आहे. गुड मॉर्निंग. रोहित दादा खूप दिवसांनी आलास तू. विकी दादा म्हणतायत, "दीदी तुझा छोटा भाऊ आहे पंजाब वाघा बॉर्डर." वा वा विकी दादा, खरंच खूप छान. मला बरं वाटलं. खरंच खूप छान. थँक यू सो मच तू माझ्या लाईव्हला आलात. अशीच माणसं मला पाहिजे माझ्या लाईव्हमध्ये. फालतू लोकं नाही आली तरी मला खरंच खूप बरं वाटतं. मला सबस्क्रायबर वाढवायचे म्हणून वाढवायचे नाहीये. चांगली माणसं घेऊनच मला माझं YouTube पुढे न्यायचं आहे. म्हणजे मला त्यांची आठवण नेहमी माझ्या हृदयात राहील, की ही माणसं आहेत चांगली माझ्या लाईव्हवर. विकी दादा खूप खूप धन्यवाद. तुम्हाला आमचं सगळ्यांचं आयुष्य लाभू दे ही ईश्वरचरणी प्रार्थना. पाय लागू दीदी. पाय लागू दीदी म्हणताय का? थँक यू सो मच दादा. आशीर्वाद आहे आमचा तुमच्या पाठीशी. प्लीज सर्वांनी चॅनलला जॉईन व्हा. मानसी बोलते, "झाली की जॉईन मी." मानसी हॅलो. नमस्कार मानसी, कशी आहेस तू? स्वागत आहे मानसी. स्वागत आहे मानसी, कशी आहेस? लाईक डन सोबत जॉईन. थँक्यू मानसी. विकी म्हणते, "दीदीला लाईक आणि सबस्क्राईब करा." थँक्यू सो मच विकी दादा. विकी दादा थँक्यू सो मच. तुम्ही पंजाबला आहात? आम्ही मागच्याच वेळी पंजाबला येऊन गेलो फिरायला, वाघा बॉर्डरला. तुम्ही वाघा बॉर्डर इथं आहात का? मानसी बोलते, "मी बरी आहे. तू कशी आहे ताई? खुशी परी एन जिजू मस्त आहे सगळेजण." मानसी, जेवण झालं का? जेवण बनवलं?
प्लीज पटापटा कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पटापटा कमेंट करा. दीदी आता घरी आहे नाशिकला. वा वा वा, सुट्टीवर आलात का? सुट्टीवर आलात का तुम्ही? मानसी बोलते हो जरा झालं आता जेवणार थोड्या वेळाने. ओके मानसी, काय आहे आज स्पेशल? तुझं झालं का जेवण? नाही ग मानसी, आज कंटाळा आलाय मला, काहीच करवत नाहीये. अगं रात्री झोपताना ना डोळ्यात एक काहीतरी पाखरू छोटस गेलं आणि डोळा खूप दुखायला लागला माझा, आणि त्यामुळे सकाळी खूप डोकं वगैरे दुखत होतं, कसकसत होतं, रात्रभर झोप नाही झाली आणि डोळं असं इकडे दुखायला लागलं. वांगाचा भरीत, भात, भाकरी, चपाती, डाळ. तुम्हाला डाळ रोज लागते का ग मानसी? रोज डाळ खाता? प्लीज पटापटा लाईक करा, पटकन लाईक करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कोकणातलं कुणी आहे का? कोकणातलं कुणी आहे का? मानसी कोकणातली आहे सांगते. टेक्निकल टॅप नेक्स्ट डॉम 500 mg घे. ओके डॉक्टर दादा. कुठून आहात डॉक्टर दादा तुम्ही? राहुल दादा तुम्ही कुठून आहात? मानसी बोलते येस रोज डाळ, नॉनव्हेज डे सोडून. अहिल्यानगर. डॉक्टर आहात का तुम्ही की असंच सांगितलं मला? विचार, नाही तर इकडे कोणीतरी विषाची गोळी द्यायची आणि मी जाऊन घ्यायची. आणि मी सांगेन युट्यूब मध्ये मला एक गोळी कोणीतरी गोळी सांगितली. येस. सॉरी हा, असं मस्करी करते. अहिल्यानगर वरून आहात का? नक्की घेते हा. नेक्स्ट डोम 5 mg, नाही 500 mg. मानसी बोलते नाहीतर पिठी वगैरे किंवा टोमॅटो सार असतो. वा वा, पिठी पण खूप छान लागते यार. राहुल दादा स्वागत आहे तुमचं. BAMS MD. वा वा वा, धन्यवाद दादा, थँक्यू सो मच तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. बघा तुम्हाला काही अडचण असेल तर आमचे राहुल दादा पण आहेत लाईव्ह मध्ये, विचारू शकता तुम्हाला काय होत असेल तर. दादानी मला माझं डोकं दुखतंय. काल दादा माझ्या डोळ्यात ना काहीतरी गेलं आणि रात्री झोपताना काहीतरी असं पटकन दिसलं ते आल्यावर, आणि ते गेलं आणि खूप डोकं दुखायला लागलं आणि डोळा पण लाल झाला. राहुल दादा चॅनलला जॉईन व्हा. टीचिंग CM राहुल. थँक्यू सो मच दादा. लाईव्हला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, मग कधीतरी आपली भेट होईल. माझं काहीतरी डोकं दुखत असेल तर मी तुम्हाला सांगू शकते. मानसी बोलते कुडाची पिठी आणि सुकी मच्छी. वा हो ग ना ग, मस्त मस्त. तेजस दादा म्हणतात हाय दीदी. हाय तेजस, कसा आहेस तू? डॉक्टर सर नमस्कार. विकी दादा म्हणतायत. विकी दादा डॉक्टर राहुल दादांना नमस्कार म्हणतायत. प्लीज डबल टॅप करा चॅनलला. ज्ञानेश्वरी गुट्टे हाय, नमस्कार ज्ञानेश्वरी ताई, कसे आहात तुम्ही? खूप दिवसांनी आमच्या लाईव्हला आलात. सार्थक काय करतोय? सासूबाई. ओ सासूबाई. गॉडफादर म्हणतात आज जेवण काय? आज जेवणच काय ठरवलं नाहीये, चपाती आणि भाजी करणार. कंटाळा आलाय, काल उपवास होता ना त्यामुळे ना वैताग येतो, नंतर दुसऱ्या दिवशी काहीच करवत नाही. मानसी बोलते आज धिगा जायचा पण लय वैताग आलाय. धिगा म्हणजे का? आज मला धिगा जायचा. धिगा डम डम डिगा. ज्ञानेश्वरी म्हणते मस्त आहे. हो का? आणि तुमची छोटी पिल्लू कशी आहे? अजून बनवलं नाही, गॉडफादर म्हणतायत. हा आम्ही लेट जेवतो ना हो, मिस्टर आल्यावर. मिस्टर 3 वाजता येतात. सुरबाई काय करते? सुनबाई आज मला बरं नाही ना, त्यामुळे आज स्कूललाच नाही पाठवलं मी त्यांना, त्यामुळे ते अभ्यास करते आता. दीदी 2 मिनिटात आलो. हो विकी दादा या. संदीप शिंदे म्हणतायत हाय. नमस्कार संदीप दादा, नमस्कार, स्वागत आहे. कुठून आहात संदीप दादा? कुठून आहात तुम्ही संदीप दादा? लंच टाइम. येस लंच टाइम झाला का तुमचा?
जेवून घ्या जेवून घ्या. आज डबा काय आणलाय? संदीप दादा म्हणते बारामतीवरून. बारामती, ओके बारामती. मग तुमच्या तिथंच झालेलं का ते प्लेन क्रॅश मुख्यमंत्री साहेबांचं? युअर राहुल, तुम्ही कुठून आहात? डॉक्टर दादा मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, पण माझं लाईव्ह जम्मू काश्मीरवरून चालू आहे. मी जम्मूला राहते मिस्टरांसोबत. मानसी बोलते, तेजस बोलतोय, सुरमई पापलेट एसी एस की सब्जी खाना खाया. ओके, तुझं ती मजा आहे बाबा, लय मजा आहे तुझी. अच्छा तो हम चलते हैं, फिर कब मिलोगे जब तुम कहोगे, आधी रात को जहाँ कोई आता जाता ही नहीं. संदीप दादा म्हणतात हो. अरे बापरे, तुम्ही पाहिलात का डोळ्याने दादा? गॉडफादर म्हणतात आज तांबडा पांढरा आहे, फोटो पाठवतो बघा. कुठे पाठवणार फोटो? इंस्टाला. युअर राहुल, जम्मू. अरे बापरे, आता आतंकवादी. येस, आम्ही आतंकवादींच्याच मध्ये राहतो. काय बोलणार. प्लीज लाईक करा चॅनलला. टेन्शन नाही दादा, काय म्हणतात ते, मरण काय कधी पण येऊ शकतं. आता इथं बसल्या बसल्या पण काय माहिती लाईव्ह चालू असता टंग होईन. त्यामुळे मरण्याचं टेन्शन घ्यायचं नाही. सतीश दादा म्हणतायत हाय. सतीश दादा नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा. कसे आहात दादा? जेवण झालं का? गॉडफादर हसतायत. अनिल दादा म्हणतायत लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बोला. थँक्यू सो मच दादा. खूप खूप स्वागत आहे अनिल दादा. खूप दिवसांनी आला तो, येतच नाही हल्ली वाटतं लाईव्हला तुम्ही. चलते चलते मेरा ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना. हे गाणं मला येत नाही. कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. अनिल दादा कसे आहात तुम्ही? जेवलात का? गॉडफादर म्हणजे जम्मू हा भारताचा भाग आहे आणि ते पण भारतीय आहेत. येस, इथं सगळे भारतीयच आहेत. जम्मू आणि काश्मीर हा आपल्या इंडियामध्ये येतो, भारतामध्ये येतो हा. त्यामुळे घाबरायची गरज नाही. पण कधीतरी हे घुसखोरीवाले असतातच, त्यामुळे त्या विषयावर आपण नको बोलूया. मानसी बोलते वीसी पे मिलते हैं. ओके ओके जी ओके. सतीश दादा हसतायत. काटकर सागर म्हणतायत 19ला लाईक. थँक्यू सो मच दादा. कसे आहात तुम्ही? कुठून आहात? काटकर. अनिल दादा म्हणतात लाईक डन. मानसी बोलते बाय बाय मानसी. युअर राहुल म्हणताय तुम्हाला पाहून आतंकवादी पिघळून एवढे छान आहे तुम्ही. आतंकवाद्यांना मन नसतं दादा. मानसी बोलते 30 लाईक्स होऊन जाऊ दे. येस, 30 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. likes please. अनिल दादा म्हणते गरीबाला विसरले ना? नाही हो अनिल दादा, मी कशी गरीबाला विसरेल? मीच गरीब आहे. तुम्ही तर श्रीमंत आहात, पण मी पैशाने गरीब असली तरी मनाने खूप श्रीमंत आहे दादा. ऑफिसमध्ये आहे. ओके ओके, ऑफिसमध्ये आहात का अनिल दादा? मग आज लंच टाइम झाला असेल ना? मजेत. सतीश दादा म्हणतात मजेत आहोत. तू कशी आहेस? मी पण मस्त मजेत आहे दादा. ज्ञानेश्वरी म्हणतात किती वर्ष झाली जम्मूला? 2 वर्ष झाली. बाळासाहेब म्हणतात मेसेज कुठे? सारे भारतीय माझे बांधव आहेत. सर्व बंधू आणि भगिनी माझे सारे बांधव आहेत.
विकी दादा मध्ये अरे बापरे काय आवाज आहे दीदीचा, रडू नका, घाबरू नका ना, घाबरू नका माझ्या आवाजाला. गॉडफादर म्हणतात घुसखोरीवर सरकार काही बोलत नाही, आम्ही काय बोलणार ना इथं. तेच की तेच की काय बोलायचं, आपण बोलणार ना. आपण बोलून बोलून आपला सर्वसामान्याचा आवाज आहे, जर तो एकजुटीने आला तर त्याचा आवाज हायवर होतो, एकटीने बोलून काही फायदा नाहीये. गॉडफादर ऋग्वेद नमस्कार, जय शिवराय. ऋग्वेद दादा कुठून आहात तुम्ही, स्वागत आहे. समाधान गुगे म्हणतायत कुठून. समाधान दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण लाईव्ह माझं जम्मू काश्मीर वरून चालू आहे. माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. गॉडफादर म्हणते दीदीचा आवाज असंच आहे, त्या रोज गाण्याचा प्रयास करतात. रोज प्रवास करतात, लाईव्ह समोरच करते प्रयास. समाधान गुगे म्हणतात हाय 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 समाधान दादा नमस्कार. सुप्रिया दीदी घरवाली नमस्ते सुप्रिया दीदी, कैसे हो आप, क्या कर रहे हो सुप्रिया दीदी. गॉडफादर म्हणते हम काले हैं तो क्या हुआ दिल वाले हैं, हम काले हैं तो क्या हुआ दिल वाले हैं, हम तेरे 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 चाहने वाले हैं, हम तेरे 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 चाहने वाले हैं, हम काले हैं तो क्या हुआ दिल वाले हैं. सुप्रिया दीदी बोल रही है गुड आफ्टरनून कोकण, गुड आफ्टरनून कोकण. सुप्रिया दीदी क्या कर रहे हो, आज तो लाल टमाटर लग रही है. आहा टमाटर बड़े मजेदार, आहा टमाटर बड़े मजेदार, आहा टमाटर बड़े मजेदार. अरे सुप्रिया दीदी मेरा सर दर्द कर रहा है, ये आँख में ना कुछ चला गया था रात को और ज़्यादा पूरा रेड हो गया और ये अभी दर्द कर रहा है इसके वजह से, और इसका रिफ्लेक्शन होगा. सुप्रिया दीदी घरवाली आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार. प्लीज लाइक करते चलो करते चलो करते चलो, 30 लाइक्स प्लीज. सुप्रिया दीदी बोल रही है पायल. गॉडफादर हाय, गॉडफादर बोल रहे हाय. ऋग्वेद म्हणतोय मी पण सिंधुदुर्ग मधला आहे. हो का ऋग्वेद, सिंधुदुर्गातला आहेस का. सिंधुदुर्ग मध्ये कुठे, मी पण सिंधुदुर्गातली आहे कुडाळची. पायल पायल हस रही है. हॅलो पायल कुठून आहेस तू. पूजा बोरहडे म्हणताय जय शिवराय, जय शिवराय पूजा दीदी नमस्ते, आपका स्वागत है. अभिजित दादा म्हणतायत हसतायत. अभिजित दादा हसताय कशाला हो, मेरे को सब हसते रहते. अभिजित दादा आप कुठून आहात तुम्ही, खूप खूप स्वागत आहे. मी AK 47 घेऊन आहे मी AK-47 घेऊन. पायल बोलते मला रिप्ले नाही दिला तू मला साला का आम्हाला. मी तुला रिप्लाय दिला की ग, काय नाही दिला मी तुला. नका देऊ मग मला रिप्लाय. दिला ना ग रिप्लाय मी, जरा माझे लेट वाचते ना त्यामुळे सॉरी हा. पायल बोलते नाही द्यायचं ओके रिप्ले. पायल तू कुठून आहेस, खूप खूप स्वागत आहे. हा डॉगी खूप छान आहे, मला आवडतात डॉगी, मला देतो मस्त आहे. गॉडफादर म्हणतायत खुशी आणि परी म्हणत असतील मम्मी अशी काय करते. ऋग्वेद म्हणतायत तुमचा मोबाईल नंबर मिळू शकतो का फ्रेंड म्हणून बोलायला. मोबाईल नंबर मी कोणाला देत नसते, पण तुम्ही मला फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करू शकता. या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे लिंक त्याची, तर तिथं जाऊन मला फॉलो नक्की करा फेसबुक आणि इंस्टाग्रामला. सुप्रिया दीदी बोल रही है मैंने मेहंदी लगाई है हेयर्स पे तो नहाने जा रही हूँ, लाइव ऑन है यू कंटिन्यू. ओके सुप्रिया दीदी थँक यू सो मच. सुप्रिया दीदी मी जेव्हा नागालँडमध्ये असायची ना तेव्हा माझ्या केसांना मेहंदी वगैरे लावून द्यायची, कारण मला लावायला यायचं नाही. पायल दीदी बोलते तुम्ही नाही दीदी, तुम्ही देताय मला रिप्ले. हा गॉडफादर म्हणताय का, गॉडफादर गेले वाटतं. गॉडफादर तुम्हाला पायल दीदींनी मेसेज केलाय, हाय गॉडफादर तुम्ही रिप्लाय द्या की.
गजानन दादा म्हणते नंबर 27 लाईक डन ताई. धन्यवाद गजानन दादा, थँक्यू सो मच. आणि पायल दीदी तुम्ही कुठून आहात सांगितलं नाही. मी राहुरीचे आहात. ओके, तुम्ही राहुरीचे आहात का? वा वा वा, खूप छान. पायल दीदी चॅनलला जॉईन व्हा, रोज लाईव्ह असतं, खूप मजा येते. खूप छान छान इथं माणसं येतात. रोज 11:30 असतं. तुम्ही चॅनलला जर जॉईन करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, मग माझ्या नोटिफिकेशन येतील लाईव्ह सुरू झालं की. गॉडफादर मध्ये फौजी गोळ्या घालतील रे बाळा. हे भगवान. ऋग्वेद म्हणतायत बोलणार का मग फ्रेंड म्हणून इंस्टाग्रामवर. इंस्टाग्रामवर मी कोणाशीच बोलत नाही दादा. ऋग्वेद दादा, तू माझ्या लाईव्हला ये ना, मी तर तुझ्याशी खूप बोलेन. ओके, तू माझ्या लाईव्हला येत जा, मी तर खूप बोलेन. मी इंस्टाग्राम किंवा फेसबुक इथं मी बोलत नाही, अजिबात कोणाशीच नाही बोलत. अनिल दादा म्हणते मग काय चाललं. मग काय मस्तपैकी आता जेवण करायचं आहे. पायल बोलते गाला का. काय गाला का, गला का. गॉडफादर म्हणते आय ऑलरेडी टोर हर हाय. ओके, मला नाही समजले काय बोलताय. पायल तुला ते बोलले की मी ऑलरेडी तिला हाय म्हणून मेसेज केला आहे. ऋग्वेद म्हणतोय ओके. संतोष पारतोळे म्हणतायत हाय. संतोष दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. खूप दिवसांनी आला तो दादा, संतोष दादा. गॉडफादर म्हणते पायल क्या हुआ तुमको. पायल म्हणते ताई ता जाऊ दे, वहिनी भाटले का मला हा सांग. वहिनी भेटले का मला हे सांग. कोणाला वहिनी भेटली. अरे रे माझा मोबाईल पडला. कोणाला वहिनी भेटली का सांगू. कोणाला वहिनी भेटली का. प्लीज लाईक करा चॅनलला. अनिल दादा म्हणते बरं ताई जेवा, मी नंतर बोलतो. दादा मी नाही जेवत आहे, माझं लाईव्ह संपलं की मी जेवणार. संतोष दादा नमस्ते, कशी आहेस तुम्ही. मी मस्त आहे संतोष दादा, मी मस्त आहे. अनिल दादा तुम्ही जेवलात का. संतोष दादा तुम्ही जेवलात का. प्लीज पटापटा कमेंट करा, पटकन कमेंट करा, पटकन कमेंट करा, पट पट पटापट. लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होते. पायल म्हणते गॉडफादर दादाला वहिनी भेटली का असं. ओके ओके, गॉडफादर दादा सध्यांना सगळ्यांना व्हॅलेंटाईन डे येतोय ना, त्यामुळे सगळ्यांना सिंगल मेंबरना पकडून पकडून ते मठात घेऊन जात आहे. तिथं देवपूजेला लावत आहे सगळ्यांना. अनिल दादा म्हणते हो ताई आता जेवण झालं, आता VC जॉईन करायची आहे. VC म्हणजे काय. VC म्हणजे काय. संतोष नाही 2 वाजता जेवण करतो. ओके ओके, आमचं पण लेटच असतं. गेला का दादा. ओ गॉडफादर दादा कुठं गेला की. मध्ये मध्ये जात असतील, त्यांचा लंच असेल. अनिल दादा म्हणते ऑनलाईन मीटिंग. ओके ओके, ऑनलाईन मीटिंग का. ऑफिस वर्क. करा करा दादा. तुम्ही काय करता अनिल दादा. सिद्धार्थ बर्वे म्हणतायत कशी आहे तू. सिद्धार्थ दादा मी मस्त आहे, तू कसा आहेस. कॉल नाही, मेसेज नाही. अरे बाबा माझ्या, मी कधी तुला कॉल करते. आणि पहिल्यांदाच लाईव्हला आलात आणि म्हणते कॉल नाही, मेसेज नाही. मी फक्त ओनली लाईव्ह करते फेसबुक व्हॉट्सअप ह्याला यूट्यूबला. अनिल दादा म्हणताय नोकरी करतो ताई. ओके ओके. संतोष दादा म्हणते तुम्ही जॉब करता का. संतोष दादा नाही, मी हाऊस वाईफ आहे आणि हे चॅनल चालवते. ह्याच्यामध्ये काही ग्रोथ होते का बघते. सिद्धार्थ आपण भेटलो होतो. हो का, कुठे भेटलो होतो बाबा सांग की मला. ओमकार पदे होणार की काय. होणार होणार होणार, हा हा होणार. थँक्यू सो मच ओमकार दादा, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे ना, मग नक्की होणार. 30 लाईक्स करून टाका पटकन. संतोष दादा म्हणतात ओके जी ओके जी. तेच ना, माझी मुलं लहान आहेत ना, म्हणजे एक 3रीला एक LKGला. मग त्यांना असं ठेवून मला जाणं इथं नाही जमत आहे. नाहीतर केली असती नोकरी मी, याच कारणाने करत नाही. वाव खूप छान काढलं खुशी. नाईस. ओनियन
स्पेलिंग वाचते, स्पेलिंग. आय. ओनियन. ऑनियन. सिद्धार्थ म्हणते यूट्यूबवर टाइमपास करण्यापेक्षा काहीतरी काम कर ना. तुला काय वाटतं, यूट्यूबवर इथं बसून बोलणं किती अवघड आहे, सोपं आहे असं का वाटतं का तुला? मला सांग. इथं कोणाला असं वाटतं की यूट्यूबवर बसून, यूट्यूबवर इथं समोर ठेवून बोलणं 2 तास 2.5 तास बोलणं सोपं आहे का? मला इथं कमेंट करून नक्की सांगा. जेव्हा तुला ना एखाद्या स्त्रीसाठी ते खूप कठीण आहे, तो सिद्धार्थ म्हणतो एकदम सोपं आहे, त्यात काय एवढं? तर मी तुला सांगते की इथं लाईव्हमध्ये बसून एखादी स्त्री लाईव्हमध्ये बसते आणि लाईव्ह करते, तिच्यासाठी ते खूप कठीण आहे. कारण एक कंटिन्यू बोलायला तुम्हाला जर उभं केलं तर 4 गोष्टी पण बोलता येत नाही. समजलं ना? त्याच्यासाठी पण जे डेअरिंग असतं ते पाहिजे. कोणाकोणाला कॅमेऱ्यात सुद्धा समोरासमोर असं आय कॉन्टॅक्ट पण करता येत नाही. लोकं इकडे बघतात, तिकडे बघतात आणि बोलतात. ते सुद्धा एक स्किल आहे आणि मी जे प्रॉपर मॅनेजमेंट स्किल आहे, हे माझं झालेलं आहे. मी त्यातच एज्युकेशन केलंय, त्यामुळे मला हे चांगलं जमतंय. आणि जर मला घर बसल्या मी अजून जर काय करू शकते, तर मी हे करू शकतेच की. आणि माझे मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे मला 3-3 वर्ष इकडे-तिकडे, इकडे-तिकडे म्हणजे जावं लागतंय. त्यामुळे मला हेच परवडतंय. मग मी 3-3 वर्षात कुठे जॉब नाही सोडू शकत ना, आणि असा जॉब मी करूच शकत नाही. आणि मुलं लहान असल्यामुळे मी त्यांना दुसऱ्यांच्या जीवावर नाही ठेवू शकत. ती स्वतःची जबाबदारी मी स्वतःच पेलते. त्यामुळे हे माझ्यासाठी खूप मोठं काम आहे आणि मी त्याला सन्मान देते त्या कामाला. आणि YouTubeला पण, की आमच्यासारखे लेडीज आहेत जे शिक्षण घेऊनही पुढे काही करू शकत नाहीयेत, तर माझ्यासाठी हे मोठं काम आहे. तू म्हणतोस किंवा जगही काय म्हणू दे, मला फरक पडत नाही. ओके? आणि ताई काय करता मग? नोकरी, सेतू व्यवसाय सर्व बघावं लागतं ताई. बघा, हे दादा हे पण सगळं बघतायत. जर आपल्यात ती ताकद असेल ना, तर माणूस सगळ्यामध्ये पार पडतो. समजलं ना सिद्धार्थ दादा? माझ्या चष्म्याचा नंबर तू नको विचारू. संतोष दादा म्हणतात, तुम्ही कुठे राहता? दादा मी जम्मू काश्मीरला आहे. मी इकडच्या थंडीमध्ये, इथं तुम्ही जरा ना उभं राहिला तर कापाल, एवढी थंडी इकडे असते. समजलं ना? त्यामुळे सिद्धार्थ दादा जरा बोलताना थोडंसं भान ठेव, की आम्ही काय बोलतोय ते. ओमकार म्हणतोय, सिद्धार्थ दादा तुम्ही जरा रॉंग बोलत आहात. एकदम सोपं आहे, त्यात काय एवढं म्हणताय ते. गॉडफादर म्हणतो, काश्मीर, जम्मू फिरायला कोणत्या महिन्यात जावं? तुम्ही फेब्रुवारीमध्ये जाऊ शकता. फेब्रुवारीमध्ये काश्मीरला तुम्ही कधी पण जाऊ शकता, म्हणजे डिसेंबरपासून जाऊ शकता. गॉडफादर म्हणतात, स्वतः लाईव्ह घ्यायला सुरुवात कर, मग समजेल साल्यांना सगळ्यांना. मग काय, एकदा तू घेच लाईव्ह आणि बघ तुला किती फालतू. तुम्ही बायकांना बोलायला आवडतं ना, नुसतं तोंड चालू असतं तुम्हाला, त्यात काय एवढं अवघड नाही. हो का? मग घे की तू एकदा लाईव्ह. लाईव्ह घेऊन बघ की. मग तुला बघ तुझी कशी थरथर पॅपॅ होते. संतोष, तुम्ही कुठे राहता? मी दादा 2 वेळा सांगितलं, मी जम्मू काश्मीरला राहते. गॉडफादर, नको त्या टॉपिकवर आपण आपलं लाईव्ह खराब का करायची? चल, तेच ना, असल्यांना भीक नाही घालत. अनिल म्हणते, ताई लोकांना एकक समजून सांगतात तुम्ही. ताई लोकांना इतकं का समजून सांगता तुम्ही? नाही दादा, असल्यांना ना त्यांना असं वाटतं मी हाईड करेन. मी का हाईड करू त्यांना? मी चुकीची नाहीये ना. मग मी ते माझं काम आहे, मी व्यवस्थित करते. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही कोण बोलणार आहे? है ना दादा? बरोबर आहे ना? हे कोण बोलणार आहे? प्रिया के म्हणतात 32 नंबर लाईक डन. थँक यू प्रिया के, थँक यू सो मच. मिनून, महिला है तो क्या जनाब, रोटी बनाना जानती है और रोटी खाने का हुनर
और हौसला रखती है. थँक्यू सो मच, थँक्यू सो मच. खूप छान, खूप छान. मीनम, खरंच खूप छान लिहिलं. असल्यांच्या तोंडावर तमाचा मारलास तू मस्तपैकी. खूप छान. धुजा ना धुजा. खूप छान. थँक्यू सो मच. सुनीता ताई म्हणते आय रिअली प्राऊड ऑफ यू. आणि एक आर्मी वाईफ आपल्या नवऱ्याला सुद्धा व्यवस्थित खाणं मिळावं म्हणून आपलं एज्युकेशन, आपलं शिक्षण, एज्युकेशन, नोकरी सगळं सोडून आपल्या नवऱ्यासोबत राहते का? तर तो आपल्या देशाची रक्षण करतोय सीमेचं आणि त्याचं चांगलं तो हेल्दी राहावा म्हणून आम्ही आमचं करिअर वगैरे सगळं सोडून इथं इथं बसलोय ह्याच कारणासाठी. संतोष दादा, माहीत आहे मला की ते थंडी आहे. हो, गॉडफादर हाच महिना मग बुकिंग करू का? करा करा. जयदीप म्हणते काय हो बोला की. नमस्कार जयदीप दादा, कुठून आहात तुम्ही? सिद्धार्थ म्हणते पण तुम्ही मला नाही बोललात, प्रत्येक महिलांना बोललात ना, म्हणून मला राग आला. मला बोललात असं नाही, की तुम्हाला महिलांना येतच काय, फक्त तुम्हाला तोंड चालवायचं असतं म्हणून एवढ्यात एवढं काय सोपं. इथं किती आता बघा तुम्ही तर असं एकदम असं क्लिअर बोलताय, पण बाकीची पण लोकं आहेत जी फालतू-फालतू कमेंट करताय. मग त्या कमेंटना सुद्धा फेस करून आम्ही आमचं लाईव्ह घेतोय. विचार करा हे एखाद्या स्त्रीसाठी किती कठीण आहे. सुनील दादा म्हणतायत हाय. नमस्कार सुनील दादा, नमस्कार. स्वागत आहे खूप खूप. ओंकार दादा, कारण माझ्या म्हणण्याप्रमाणे महिला कोणत्या कामात कमी पडत नाही. त्यांच्यात सुख मानलं पाहिजे. येस दादा, ओंकार दादा, खरं बोललास. हड रे बैजू भैया. नाव तुझं एकदम थर्ड क्लास आहे. गॉडफादर म्हणते अरे आपण कोणाला काय बोलतोय, का बोलतोय हा विचार करून बोलावं. तुमचं ओपिनियन कोणी विचारत आहे का? इथं काम नाही हे कोण बोललं मग? अरे काय तेच ना, आपली मतं मांडायला येतात. ओमकार दादा म्हणतात अरे सिद्धार्थ भावा तू कशाला आलास ते सांग. याला असंच दुसऱ्यांची हे करायला. ए आर पाटील, हो मॅम, बरोबर. थँक्यू सो मच ए आर पाटील दादा, नमस्कार. प्लीज चॅनलला जॉईन व्हा सर्वांनी. मी असल्या लोकांना घाबरत नाही, अजिबात घाबरत नाही, किती ते समोर येऊ दे. संतोष तुमचा मुला गोवा कोणता म्हणजे काय? अनिल दादा म्हणताय ताई आजकाल लोकांचं कसं आहे, स्वतः काही करत नाही आणि दुसऱ्यांना पण लाईव्ह घेत नाही असं आहे. हो दादा, ह्या लोकांचा मोटिव्ह काय असतो की एखाद्याचं लाईव्ह चाललंय ना तर त्याचा लाईव्ह एकदम खराब करून टाकायचं. पण ठीक आहे, तुम्ही येताय, आम्हाला एक छान कंटेंट मिळतोय. ओके, तुम्ही एखादा सब्जेक्ट आम्हाला सुचवून देते आणि त्यावर आमचं बोलणं चालते. बरं करता येता येते. या गॉडफादर म्हणते आपल्याला खूप कामं आहेत तर आपण का इथं आलोय? जावा ना, आपलं काम करायचं. लाईव्ह घेणं म्हणजे ताटात आलेलं जेवण इतकं सोपं नाहीये. तेच तर त्यांना वाटते की लाईव्ह हे घेणं हे खूप सोपं आहे. तर त्यांचा हा गोड गैरसमज आहे. एकदा घेऊन बघा, मग कळेल. फप फप थथ होईल तेव्हा. समजलं का? थथ आणि फप होईल ना तेव्हा कळणार आहे. असं कोणाला कळत नाही. असं वाटतं का रे काय सोपं आहे, बसून तर बोलायचं आहे. मिनून म्हणताय तू चंद्रमुखी, तू हस्तमुखी, तू सदामुखी, सदा सुखी, तू वीरपत्नी, तू दिव्या देवी. थँक्यू सो मच, थँक्यू सो मच मिनून. कुठून आहात तुम्ही? सिद्धार्थ म्हणते तुझ्याकडून माझ्याकडून कोणाच्या भावना दुखवल्या असतील तर माफी मागतो. आधी माफी म्हणजे आधी दुखवायचं आणि नंतर मग माफी मागायचं, ह्याला काही अर्थ नाहीये. समजलं ना? नाही अर्थ आहे ह्या गोष्टींना. मी का माफ करू तुम्हाला?
जर तुम्ही एखाद्या स्त्रीला जर रिस्पेक्ट देऊ शकत नाहीये, तर बोलू तरी नकात ना काही. नको येऊ लाईव्हला आणि हे सांगायला येऊ नका की तुम्हाला काही काम नाही, धंदा नाही. हे सांगायला लाईव्हमध्ये येऊ नका. मेघा साले म्हणते सो क्यूट. नमस्कार मेघा दादा. मेघा तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. मिनून म्हणते सबसे प्यारा कौन? सूरज ने कहा मेरी किरण, चांद ने कहा मेरी चांदनी, फूल ने कहा मेरी खुशबू, मैंने कहा मेरे दोस्त, जो इस वक्त मेरा कमेंट पढ़ रहा है वो. थँक यू सो मच. प्लीज 40 लाईक, प्लीज पटकन 40 लाईक्स करून टाका, ज्यांनी ज्यांनी नाही केलंय त्यांनी. पीयूष म्हणतायत हमने उसे उसको इतना देखा जितना देखा जा सकता था, लेकिन फिर भी दो आंखों से कितना देखा जा सकता है. वाह वाह वाह. संतोष दादा म्हणताय मी कल्याणला राहतो. ओके संतोष दादा, कल्याणला राहतात का? वा वा वा. मुंबईला राहतात मग. मस्त आहे. संतोष दादा चॅनलला सर्वांनी जॉईन व्हा. जे जे नवीन आलेत ना त्यांनी प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या लाईव्हची पुढची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. अनिल दादा म्हणते उद्या फौजी साहेबांना पण म्हणतील बॉर्डरवर कशाला उभे राहायला, दुसरं काही काम नाही का? म्हणायला पाठी येणार नाही ही लोक जी म्हणतात. म्हणतात असे पण मला खूप हे आलंय की अरे सॉरी पण मला आता तोंडातून येत नाही. पण जेव्हा शहीद होतात ना तर म्हणतात की झाला तर काय झाला, त्याच्या फॅमिलीला किती पैसे भेटतील आता. अरे पैशाची किंमत येते काय? पैशाने माणूस जिवंत होतो काय? नाही होत ना. म्हणतील राहू दे, भरपूर फॅसिलिटी आहेत त्यांना. अरे फॅसिलिटी काय तुम्ही विचार करताय? पण फॅसिलिटीपेक्षा जीव किती महत्वाचा आहे. पैसे आज आहेत ना, उद्या नाही आहेत, पण जीव भेटणार आहे का? अनिल दादा खरं बोललात, आहे खरंच बोललात, मला पटलं तुमचं. शीतल काळे म्हणतायत हाय. नमस्कार शीतल ताई, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी या लाईव्ह मध्ये. शीतल ताई, आपला हा विषय चाललाय की लोकांना किंमत नाहीये स्त्रियांची, आणि माझं तेच डोक्यात सटकतंय. अमोल दादा म्हणतात हॅलो. हॅलो अमोल दादा, नमस्कार, स्वागत आहे. गॉड फादर म्हणतायत चला टॉपिक चेंज करा. ओमकार दादा म्हणतायत आणि एक गोष्ट म्हणजे तुला कोणी विचारलं पण तुझं मत सांगायला तू आता आलास. आम्ही 3 मंथ झाले पण आम्ही असं बोललो नाही. अरे बघ ना, अरे काय तेच लाईव्ह खराब करायची असते ना प्रत्येकाला दुसऱ्याची. एखाद्याचं लाईव्ह जर चांगलं चालतंय ना तर त्यांच्यातलेच कोणीतरी असतात जे फालतू कमेंट करायला येतात आणि लाईव्ह खराब करायला. पण मला त्यांच्यातूनच कंटेंट मिळतोय. मला माझं लाईव्ह मध्ये माणसांना जमा करायला. बरं आहे ते. तुम्ही करा असंच करा. येत जा माझ्या लाईव्हला. अशी लोक येत जा, मला काहीतरी टॉपिक देऊन जावा, बरं वाटतंय ते. गॉडफादर म्हणते चला मित्रांनो विषय बदला. ओमकार दादा 40 लाईक प्लीज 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 40 लाईक प्लीज. संतोष दादा म्हणते तुमचं मूळ गाव कोणतं? माझं मूळ गाव हेच काय ते म्हणजे मी सिंधुदुर्गातलीच आहे दादा, सिंधुदुर्गमध्येच. अनिकेत दादा म्हणते काय झालं ताई, जेवण झालं का ताई? नाही रे दादा, जेवण करायचं आहे आता. मी आलो. थँक्यू अनिकेत दादा, थँक्यू सो मच. खूप खूप छान. कसं आहेस तू? ओमकार हो चला विषय बदला, चला विषय बदलूया. तुझ्या डोळ्यात अश्रू आले ताई. अश्रू नाही आहेत, हे माझ्या भावना आहेत. आणि मला असं स्त्रियांना कमी लेखलेलं मला नाही आवडत. गॉडफादर मला भूक लागली आता. ओ दादांना भूक लागली आता, काय पाहिजे दादांना? चला चहा आणि कांदा भजी करूया. सिद्धार्थ दादा म्हणताय जेवण करून घे आता, भूक लागली असेल ताई तुला. मला नाही भूक लागत, मला सवय आहे. जेव्हा इकडे युद्ध चालू होतं 2025 मध्ये, तेव्हा मी 3 दिवस उपाशी होते. 3 दिवस पुरी. त्यामुळे मला सांगायचं नाही मला भूक लागली असेल वगैरे काही. माझ्या एकदा डोक्यात बसलं ना माणूस की बसतच ते. गॉडफादर कांदा पोहे चालतील. दादांना कांदा पोहे पाहिजे. कौशल्य म्हणतोय ताई मी आज मटन खिमा बनवलाय. वा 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 वा. पण मी खाणार नाही रे. मी 1 महिना काही खाणार नाहीये. हर्षित बोलतोय भावना आवार घाल, रडू नको, तुला खायला काय आणू सांग. नाही मी रडत नाही, मी कधीही रडत नाही.
हे बघा, मी कधीच रडत नाही. ह्या माझ्या भावना व्यक्त होत आहेत. बघा, माझ्या डोळ्यात पाणी नाहीये. मी रडतही नाहीये. माझ्या फक्त भावना व्यक्त होत आहेत, की मी कोणत्याही स्त्रीला तुम्ही कमी लेखू नका. ती तिच्या जागेवर 100% आपलं योगदान देते. समजलं ना? तुमच्या घरातली पण आईला म्हणाल, "काय घरातलं नुसतं काम करत राहते व्हय? काय बाकी तरी काहीतरी काम कर." आईला म्हणाल का तुम्ही? नाही म्हणणार ना? कारण ती आई सकाळी उठल्यापासून ते रात्री तुम्ही झोपेपर्यंत तुमच्या सोबत असते. तुम्हाला हवं, नको ते सगळ्यांना खायला घालते. म्हणून तुम्ही आता बाहेर जाऊन जॉब करताय, काय करताय, व्यवसाय करताय, शेती करताय, सगळं काही करताय. अनिकेत दादा म्हणते, "तुमच्या चॅनलला मी हाय टाकले ताई." हो अनिकेत दादा, मी चॅनलला जॉइन पण झाली ना तुझ्या. सिद्धार्थ दादा म्हणतोय, "माझ्याकडून कोणाच्या भावना दुखवल्या असतील तर माफी मागतो ताई. राग नको मानू माझा. मनापासून सॉरी." ठीक आहे दादा, ठीक आहे. असू दे. चालतंय, चालतंय. इट्स ओके. पण प्लीज पुन्हा कोणाच्या लाईव्हमध्ये जाऊन असं एखाद्या ताईला वगैरे असं बोलू नकोस. अनिकेत दादा म्हणते, "तुम्ही म्हणाले होते मी तुला चॅनलला जॉइन होईल म्हणून." अरे झाली ना रे मी तुला चॅनलला. लगेचच झाली मी चॅनलला जॉइन. ओमकार दादा म्हणतोय, "ऐका ना, सगळ्यांचा मूड फ्रेश करतो." हो, हो. कर, कर, कर. कंट्रोल, कंट्रोल. नाही, का कंट्रोल करू मी? का कंट्रोल करायचा मला सांगा? स्त्रियांना कंट्रोल करावंच लागतं का? त्या मुक्तपणे बोलू शकत नाही का? मला सांगा. का कंट्रोल करू मी? का कंट्रोल करायचं माझे इमोशन? प्रत्येक स्त्री आपलं इमोशन लपूनच राहते, दाबून राहते. प्रत्येक स्त्रीने स्वतःचे इमोशन त्याचा स्फोट करायला पाहिजे आणि बोलायला पाहिजे. नाही, कंट्रोल नाही करायचं मला. ओमकार ताई, जरा जरा कसं रागवतेस दाखव ना असं. नाही करायचं मला कंट्रोल. आपण शांत सुरक्षित राहावं. ते आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी ते दिवस-रात्र मेहनत करतात आणि फौजी साहेबांच्या कुटुंबाला झोप येत नाही, कारण त्याच घरातील माणूस डोक्याला कफन बनून उभा आहे. त्यामुळे ते झोपत नाही. येस. हे नाही समजत कोणाला. गॉडफादर म्हणताय, "सिद्धार्थ तू ईगो को टच किया है बहना के. 100 बार सॉरी बोलेगा तब भी वो सुनेगी नहीं." अनिल दादा म्हणतायत, "आणि त्याच्या घरच्यांना असं बोलणं शोभत नाही." थँक यू अनिल दादा. हे सगळ्यांना कळतंय, तुम्हाला कळतंय. खूप खूप थँक यू. हर्षित बोलते, "15ला कुंकेश्वरला येणार आहात का तुम्ही?" नाही हो दादा, आम्ही जम्मूला असल्यामुळे नाही जमत येणं जाणं. सिद्धार्थ दादा म्हणतायत, "मी ताईची मनापासून माफी मागितली आहे. बाकीचे गप्प बसा आता." सिद्धार्थ दादा, त्यांनी मला खूप सपोर्ट केलाय. माझ्या स्टार्टिंगच्या जर्नीपासून आहे. त्यांना काही बोलू शकत नाही. बाकीच्यांनी गप्प बसा. ते माझ्या साईडने बोलताय. तू त्यांना बोलू शकत नाही की गप्प बसा. पण मी तुला माफ केलंय. विषय खल्लास. आता तूही काही कमेंट करू नको. ओके? बाकी असंच बोलू शकतोस, पण सॉरी वगैरे अशी कमेंट करू नको. गॉडफादर म्हणतायत, "प्यारी बहना माफ कर दे सिद्धार्थ को." हां, केलं मी माफ केलं. कारण माझं मन एवढं हे नाही मोठं, म्हणजे माझं मन खूप मोठं आहे. छोटं नाहीये एकदम, की मी बसेन हट्टाला माफ करणार म्हणून नाही म्हणून. केलं मी. फक्त एवढंच, की परत कोणाला असं बोलू नको. अरे यार, लागतं रे इथं, की हे पण ना YouTube चालू करायला आणि त्यातून पुढे काहीतरी मिळवण्यासाठी खूप धडपड लागते आणि एखाद्या स्त्रीला जर घराच्या बाहेर जात नसेल ना, तर तिच्यासाठी हा प्लॅटफॉर्म म्हणजे त्याच्यासाठी मंदिर आहे. ओके? ओके? अनिल दादा म्हणतात, "ओके ताई, जातो मी. माझं व्हीसी चालू झाली. लाईक करतो जातो." ओके, थँक यू दादा. थँक यू सो मच अनिल दादा. थँक यू सो मच. हर्षितमध्ये, "आधी झक मारून नंतर सॉरी बोलायचं नाही. कोण आगाऊपणाने बोलत असेल तर मटके डोक्यात फोडीन." जाऊ दे दादा, सोडा आता. मी तो विषय सोडून दिलाय. सिद्धार्थ म्हणते, "त्यांनी सपोर्ट केला आहे आणि आता इथून पुढे मी तुला नक्की सपोर्ट करेल, प्रॉमिस." थँक यू. थँक यू सिद्धार्थ दादा. थँक यू सो मच. तुला माझ्या भावना कळल्या, ह्यातच मी जिंकली आहे. ओके सिद्धार्थ दादा. तुला माझ्या भावना कळल्या ना, मग इथंच मी जिंकली. थँक यू सो मच. सिद्धार्थ गॉडफादर म्हणते, "कोकणची माणसं साधी भोळी." आहेत. त्यांच्या मनात दुसऱ्यांविषयी काही नसतं.
काही नसतं. सारखं म्हणजे बोलतील रागाच्या भरात, पण तुम्ही जेव्हा हे कराल ना, तेव्हा त्यांचा राग कुठच्या कुठे पळून जातो. सोमनाथ दादा म्हणतायत, "हाय ताई." नमस्कार सोमनाथ दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. शिर्डीला कसं वातावरण आहे सोमनाथ दादा? कधी यायचं आम्ही शिर्डीला? पटापटा कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. सिद्धांत जाऊ दे ताई, मी ऑफ जातो. माझ्यामुळे तुला काही त्रास नको. मी तेच बोलली, की आता तो विषय संपवूया. तुला माझ्या भावना कळल्या ना, तू आता मला सपोर्ट करणार आहेस, ह्यातच मी जिंकले. अ, येत जा माझ्या लाईव्हला, जॉइन हो. मी तुला सांगते, स्वतःहून सांगते, की माझ्या चॅनलला जॉइन हो. बेल आयकॉनवर क्लिक कर आणि प्रत्येक वेळी तू माझ्या साइडने राहायचं. ओके सिद्धार्थ? थँक यू सो मच भावा, थँक यू सो मच. मी एवढी हे नाहीये, की मी तू एवढं काय मोठं केलं नाहीयेस. पण थोडंसं मन दुखावलं, की यार प्रत्येक स्त्रियांना असं का म्हटलं जातं, म्हणून मला थोडंसं वाईट वाटलं. त्यामुळे तू ऑफ नको जाऊ, बोल आमच्याशी. आता तूही आमच्या फॅमिलीचा मेंबर आहेस, YouTube फॅमिलीचा. सोमनाथ दादा म्हणतायत एकदम ओके. आणि कोकणातली माणसं एवढी हे नसतात, निष्ठुर नसतात. ओके सिद्धार्थ दादा, कुठला आहेस तू? सोमनाथ दादा म्हणतात एकदम ओके. सिद्धार्थ दादा म्हणतात ताई तुला सुपर चॅट द्यायची आहे, पण इथं ऑप्शन माझं चॅनल मॉनिटाईज नाही झालंय दादा आणि त्याच चॅनल्स मॉनिटाईज होण्यासाठी मला लाईव्ह वगैरे हे सगळं घ्यावं लागतंय आणि मला हे लाईव्ह घेताना खूप चांगली माणसं भेटली. वाईट कमेंट करूनही ती नंतर तुझ्यासारखी सपोर्टही करायला लागली आणि आज तसंही झालं, की तूही मला सपोर्ट करायला लागलास. थँक सो मच. मला नको सुपर चॅट. मला सुपर चॅटची अपेक्षा नाहीये, पण माझं चॅनल मॉनिटाईज पण नाही झालंय. तर त्यासाठी माझे खूप प्रयत्न आहेत. इथं 2-2 तास मी इथं बसते. 1-1.5 तास बसते, 2 तास पण बसते लाईव्हला. सोमनाथ दादा म्हणताय, "शिर्डीला कधी येणार?" येणार दादा, नक्की येणार. मला आज काही सुचत नाही. तुला तुला असं मी नाही बघू शकत. नाही, मी एकदम ओके आहे, एकदम ओके आहे. गॉडफादर असे करताय. पुन्हा ये रे. येणार आता सिद्धार्थ दादा, आता येणार. प्लीज पटापटा कमेंट करा कोकणची माणसं साधीभोळी चॅनलला. प्लीज लाईक करा पटकन. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाहीये, चॅनलला जॉईन केलं नाही, त्यांनी प्लीज चॅनलला जॉईन करा आणि रोज लाईव्हला या 11:30 वाजता आपला टायमिंग आहे रोजचा. जेवण झालं का? जेवण तर झालंय. जेवण नाही, जेवायचं आहे. गॉडफादर चला बाय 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 केलं हो. ओके ओके. आता मी पण माझं लाईव्ह संपवते. 40 लाईक्स करून टाका पटकन. प्लीज ताई पाणी पिऊन घ्या. आवाज तर चेंज होईल ताई. हा आता पिते जरा जाऊन. मी कोकणातली आहे सिद्धार्थ दादा. मी प्रॉपर कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. सदाशिव दादा म्हणते म्हणजे सदाशिव दादा असलं काही बोलू नका. मला शिव्या वगैरे नाही सहन होत आणि तुम्हीही कोणाला घालाल शिव्या, हे माझी अपेक्षा नाहीये. प्लीज असली आई बहीण म्हणजे दुसऱ्यांच्या पातळीवर जाऊन आपण त्यांना आई बहीण काढावी एवढी अशी माझ्या लाईव्हवर अजिबात इच्छा नाहीये. प्लीज तुम्ही असं काही करू नका. प्लीज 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 दादा. श्रीवास्तव दादा, प्लीज असलं काही करू नका. मला नाही आवडत. मी कानाने ऐकू पण शकत नाही. अमोल दादा म्हणतायत हाय. अमोल दादा नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात दादा? सागर दादा म्हणतायत जेवण झालं का? सागर दादा नाही हो, जेवायचं आहे. अमोल दादा म्हणतायत पर्सनल माहिती विचारू नका आणि सांगू नका. येस येस. सिद्धार्थ म्हणताय मी महाराष्ट्रामधला आहे, पण सध्या लखनौला राहतो. ओके ओके. लखनौला राहता का? खूप छान. सुनील पिताळे म्हणतायत स्वागत आहे सुनील दादा, नमस्कार. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. प्लीज डबल टॅप करा आणि प्लीज ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केलंय त्यांनी डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन व्हा. सोमनाथ दादा मध्ये शिर्डीला येण्याचं लवकरात लवकर नियोजन करा. हो दादा, मला वाटतं शिर्डीवाले साईबाबा मला बोलवतायत. येऊ नक्की. प्लीज लवकरात लवकर चॅनलला जॉईन व्हा. नको खुशी. नो बेबी नो.
कुशल म्हणतोय मावशी मी तुझा चष्मा चोरणार आहे. मी चष्मा देणार नाही. मी चष्मा देणार नाही. सिद्धार्थ सांगतात जय जय महाराष्ट्र. जय हिंद जय महाराष्ट्र. थँक्यू सो मच. प्लीज पटापटा कमेंट करा. आणि सदा श्रीवास्तव दादा तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. सिद्धार्थ दादा म्हणतात ताई जातो आता ऑफ मी. ओके सिद्धार्थ दादा नक्की ये उद्या 11:30 वाजता. आणि प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 37 लाईक झाले आहेत. प्लीज 40 लाईक्स होऊन जाऊ दे. सॉरी परत मनापासून सॉरी बोलतो. इट्स ओके सिद्धार्थ दादा इट्स ओके. चालतंय. कुणी दुसऱ्यांच्या महिलांना विनाकारण बोलू नका. देवाला माहीत असतं कसा त्रास द्यायचा असतो चुकीचं वागणाऱ्याला. विश्वास नसेल तर करून बघा. तळतळाट कसा लागतो एखाद्याचा. तर नाही यार खरंच शिव्या वगैरे घालणं हे आपल्या कल्चरमध्ये बसत नाही. कोणी घालू नका. आणि एखाद्याला श्राप शिव्या नको देऊ. प्रत्येकाचा हिशोब देव बघत असतो. आणि त्याने मला शिव्या वगैरे काही घातल्या नाहीत किंवा घाणेरडं काही बोललं नाहीये. त्यामुळे फक्त एक लॉजिकल होतं ते त्याला समजावून सांगितलं. त्याला चूकही कळली आणि तो मनापासून सॉरी बोलतोय. तो कोणी जॉईन व्हा सर्वांनी. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. 40 लाईक्स प्लीज. पटकन 40 लाईक्स प्लीज. प्लीज पटपटा कमेंट करा. SR क्रिएशन. मला खात्री आहे की माझ्या ताईचा मला तळतळाट नाही. माझा कोणाला तळतळाट नाही लागणार. मी काहीच असं कोणाला बोलली नाहीये. फक्त मी माझे जे ओपिनियन आहेत ते मी तुला फक्त समजावून सांगितले. माझा तळतळाट नाही कोणाला लागणार. मी तळतळाट कोणाला दिलेच नाही आहेत. सॉरी यार असं काही बोलू नका. हर्षित मध्ये 40 झाले की बंद करणार आहात का लाईव्ह? हो दादा जेवण पण बनवायचं आहे मला. त्यामुळे 40 लाईक्स टार्गेट केलेलं होतं. बघू आता होत आहेत का. करा तुम्ही पटापटा सर्वांनी. ज्यांनी ज्यांनी नाही केले त्यांनी करा प्लीज. हर्षित दादा उद्या संध्याकाळी पण मी लाईव्ह घेईन कदाचित. या माझ्या लाईव्हला. जमल म्हणतात सिद्धार्थ प्लीज आज तू बोलूच नको. उद्या ये मूड फ्रेश होईल. येस येस. आता कसं नवीन नवीन येणार ते काही नाही काय आपलं ओपिनियन देत राहणार. त्यामुळे प्लीज जाऊ दे सिद्धार्थ दादा. उद्या नक्की ये 11:30 वाजता. मी वाट बघेन तुझी. ओके नाही आलास तर बघ. गाठ माझ्याशी आहे. गाठ माझ्याशी आहे नाही आलास तर. मी नाही केलं अजून लाईक. करा की लाईक भावानू लवकर करा. बाकी गप्प बसा आता. ओके चला सगळ्यांनी गप्प बसा. ओके सिद्धार्थ बाय बाय टेक केअर. आता पण मी लाईव्ह संपवते आता माझं. हर्षित म्हणते बरं ते जाऊ द्या मला चष्मा केव्हा देणार. अरे बापरे सगळे माझ्या चष्माच्या पाठी लागले. सिद्धार्थ दादा ओके ताई तुझा शब्द नक्की पाळेल मी. ओके सिद्धार्थ दादा नक्की ये नक्की ये. थँक्यू सो मच. प्लीज नितीन मेहदा. नमस्कार नितीन दादा. नमस्कार. कोल्हापूर मॅम. ओके कोल्हापूरचे का तुम्ही. नमस्कार दादा काय करताय. कुठून आहात. सॉरी कोल्हापूरमधून आहात का. मस्त मस्त. मी सिंधुदुर्गातली आहे. SR क्रिएशन. मला रिंग द्या मग. किनिनिक किनिनिक. माझ्या चॅनलला जॉईन होऊन बेल आयकॉनवर क्लिक करा. मग तुम्हाला माझ्या चॅनलच्या जेव्हा मी माझं लाईव्ह सुरू होतं त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. टिंग टॉंग वाजेल. ओके ओके मंडळी. कोल्हापूर मधून आहे. तुम्ही अंबाबाई दर्शनाला या सिंधुदुर्गाला जाताना. हो का दादा.
कोल्हापूरमध्ये अंबाबाई, महालक्ष्मी पण आहे ना? महालक्ष्मी पण आहे. मला यायचं आहे कोल्हापूरला. माझी खूप इच्छा आहे. म्हणजे खूप मन असं होतंय की जावं, आईचं दर्शन घ्यावं. काय माहिती मन असं खूप हे होतंय. मला मे महिन्यात जायचंच आहे कोल्हापूरला. ट्रेन नाही जात ना आपल्याकडनं. ट्रेन जाते का कोल्हापूरला? कारण मला ना ट्रॅव्हल्सने घाट असणार ना, ते मला लागतं असं गरगरतं. हो, ट्रेन आहे. सिंधुदुर्गातून कोल्हापूरला ट्रेन जाते का? सिंधुदुर्गातून? आपण कुठून बोलता? अशोक पवार. मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण लाईव्ह माझं जम्मू काश्मीरवरून चालू आहे. प्लीज चॅनलला सर्वांनी जॉईन व्हा. नाही, मग कुठून आहे? प्लीज अशोक दादा चॅनलला लाईक करा आणि चॅनलला जॉईन व्हा. उद्या आपलं लाईव्ह सुरू होणार आहे 11:30 वाजता आणि संध्याकाळी पण असेल. तुम्हाला जर लाईव्हला यायचं असेल तर चॅनलला जॉईन होऊन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या लाईव्हची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. चला चला पटापटा कमेंट करा. एस आर क्रिएशन बाय, लाईक केलं, थँक्यू एस आर क्रिएशन, थँक्यू सो मच. सॉरी हर्षित म्हणते सिंधुदुर्ग ते कोल्हापूर ट्रेन नाही, कोल्हापूर ते सिंधुदुर्ग ट्रॅव्हल नाही किंवा तेच ना, मला नको आहे ते. मला डोकं गरगरतं. मोठा प्रॉब्लेम आहे माझा. मग मला ट्रेन पाहिजे होती. मी ट्रेनने कितीही दिवस प्रवास करू शकते. इकडे दे, खुशी दे, दे पटकन. मग दीदी काय देते हे दोन. परी पटापटा कमेंट करा. हर्षित दादा म्हणतात बाय. प्लीज अजून एक लाईक करून टाका. 1 लाईक होऊन जाऊ दे. ओके मंडळी, 1 लाईक होऊन जाऊ दे पटकन. हर्षित दादांचा मेसेज काय गायब झाला? मला तुझा चष्मा पाहिजे. घ्या घ्या सगळ्यांनी चष्मा घ्या. ओके, थँक्यू सो मच सर्वांना. आता मी लाईव्ह संपवते. संध्याकाळी भेटूया आपण आपल्या लाईव्हला. नोटिफिकेशन येतील ज्यांनी ज्यांनी चॅनलला जॉईन केले त्यांना. बाय बाय, बाय बाय.